त्या ठिकाणी तज्ञ आहेत, काही शेवडे आहेत, नितीन कोरगावकर सारखी दिग्गज मंडळी आहे. परंतु मी तानसेन नाही, मात्र कानसेन आहे. मला संगीताची आवड आहे आणि संगीताचे जे काम करतात, जे मग कुणीही कलाकार असो, त्या कलाकाराबद्दल मी सदैव आदर मानतो. हे कलाकार खूप मोठे आहेत, त्यांची खूप कीर्ती आहे. त्यांना या कलेतून जास्त पैसा, प्रसिद्धी, प्रतिष्ठा मिळणार नाही, परंतु जे समाधान आहे ते दुसऱ्यांना देण्याचे जे समाधान मिळतं ते हे कलाकार देत असतात. अशा स्पर्धा पुन्हा पुन्हा या संस्थेने संबंध आपल्या पेंड्यातच नव्हे दुसऱ्याही भागात जाऊन कराव्यात आणि अशा स्पर्धांना आमचाही सतत सहभाग असेल, सतत पाठिंबा असेल. प्रसिद्धीच्या बाबतीत आम्ही सदैव त्यांच्या मागे राहणार आहोत, परंतु दुसऱ्या वेळेला मला कधी व्यासपीठावर बोलू नका अशी मी विनंती करतो. पण प्रत्येक तारा आपल्या जागी घट्ट असतो आणि तो तिथूनच चमकत असतो. त्याला माहित असतं की आपली जागा तीच आहे आणि त्याचप्रमाणे मला वाटतं स्पर्धकांचं आहे की स्पर्धक हा दुसऱ्याशी स्पर्धा करू शकत नाही, जर केली तर स्वतःशीच. आणि मला वाटतं यश मिळवण्यासाठी दोन गोष्टी फार गरजेच्या आहेत. जी तत्वज्ञान मला वाटतं संत तुकारामांनी 450 वर्षापूर्वी सांगितलंय, ते म्हणतात की देव पाहाया गेलो, देवाची होऊन आलो. म्हणजे जर तुम्हाला काही व्हायचं असेल तर पूर्वी ते झालं पाहिजे. इथे नाटक सादर करायचं असेल तर तुम्ही प्रथम इथे विजेते असलं पाहिजे. विजेते म्हणूनच ही पायरी चढली पाहिजे आणि ते बसलं पाहिजे, तरच मला वाटतं तुम्हाला यश मिळेल. हे झालं 100%. आणि त्यातून अजून एक गोष्ट आहे की एका मॅरेथॉन विजेत्याला विचारलं की तुझ्या यशाचं रहस्य काय, तर तो मला की साधं रहस्य आहे, मी थांबलो नाही. तर दुसरं हे आहे की थांबायचं नाही. ह्याच्यामध्ये यश मिळेल, नाही मिळेल, कोणाला बक्षिसं मिळतील, कोणाला नाही मिळतील, पण चालत राहायचं, थांबता का म्हणे. मला वाटतं ही जर दोन गोष्टी प्रत्येक ह्याच्यामध्ये झोकून देणं आणि न थांबता पुढे जाणं असं जर आपण केलं तर मला वाटतं यश काही दूर नाही आहे. तर मला वाटतं इथे यशस्वी होणारी जी स्पर्धक आहेत त्यांचं अभिनंदन तर निवृत्ती सरांच्या तर्फे होणारच आहे, पण खास करून मी अभिनंदन अशा व्यक्तीचं करू इच्छितो ज्यांना इथे स्पर्धांमध्ये सहभागी झाले आणि एकही बक्षीस मिळालं नाही. मला वाटतं जास्त टाळ्या जर कोणाला करायचे असेल तर मला वाटतं आम्ही सर्वांनी मिळून अशा त्या स्पर्धकांना टाळ्या देऊया की ज्यांना बक्षीस मिळणार नाही. कारण मला वाटतं इथे आल्यानंतर सहभागी झाल्यानंतरच त्यांना तो जिंकला असं माझं मत आहे.